फक्त या पेयाचा वापर करा व घरच्या घरी अगदी सहजतेने वाढलेले वजन कमी करून पोटाचा वाढलेला घेर, शरीराचे अतिरिक्त वाढलेली चरबी सहजतेने कमी करा। नमस्कार मित्र मैत्रिणींनो, मराठी हेल्थ या यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे। आज मी आपल्यासाठी अवाढव्य वाढलेले वजन असेल तर घरच्या घरी सहजतेने वाढलेले वजन कमी करून देणारा असा खूपच सुंदर आणि घरगुती अगदी नॅचरल उपाय घेऊन आले आहे। आणि उपाय अगदी साधा सोपा असून यापासून आपल्याला कुठल्याही प्रकारे साइड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदा होणार आहे। यामुळे पोटाची वाढलेली चरबी असो किंवा शरीराचे वाढलेले वजन असो हळूहळू पूर्णपणे कमी होते। आणि उपाय अगदी नॅचरल असून यापासून आपल्याला कुठल्याही प्रकारे साइड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदा होणार आहे। आणि एका महिन्यातच तुम्हाला याचा रिझल्ट देखील दिसणार आहे। यासाठी आपल्याला लागणार आहे लिंबू। आपल्याला माहितच आहे लिंबू आपल्या करता किती उपयुक्त आहे, कारण लिंबूमुळे प्रोटीन, फायबर, कॅल्शियम, व्हिटॅमिन्स भरपूर प्रमाणात असतात। म्हणूनच लिंबूला टॉप रिच फूड म्हणून देखील ओळखले जाते। तर एक लिंबू स्वच्छ धुवून याचे काप करून घ्या। याप्रमाणे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे। एका पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी घ्यायचे आहे। यामध्ये हे लिंबू टाकून द्या। आणि येथे मी अख्खे धने घेतले आहे। अख्खे धने हे देखील आपल्या शरीराकरता खूप उपयुक्त आहे। यामुळे पोटांचे विकार निघून जातात, थायरॉइडचा त्रास निघून जातो, अपचनाच्या समस्या देखील निघून जातात व उष्णता जर शरीरात असेल तर उष्णतेचा त्रास देखील यामुळे निघून जातो व शरीराचे वाढलेले वजन कमी करण्यासाठी देखील धने खूप उपयुक्त ठरतात। एक चमचा भरून धने यामध्ये टाकायचे आहेत। आणि येथे मी दोन तमालपत्र म्हणजेच तेजपान घेतले आहे। तेजपान देखील आपल्या शरीरात नको असलेले घटक बाहेर काढून टाकतात, तसेच शरीराची वाढलेली चरबी ही देखील कमी करण्यास तेजपान खूप उपयुक्त ठरतात। तर दोन तेजपान थोडेसे बारीक करून यामध्ये टाकून द्या। हाताने थोडेसे बारीक करून घ्यायचे आहे। आणि मंद आचेवर हे छान उकळवून घ्यायचे आहे। याप्रमाणे हे छान उकळवून घ्यायचे आहे। हे छान उकळून घेतले की गरम असतानाच गाळून घ्यायचे आहे। आपण मंद आचेवर हे एक ग्लास पाणी अर्धा ग्लास होईपर्यंत उकळून घेतले आहे। हे तयार झालेले मिश्रण सकाळी अनाशापोटी कोमट असतानाच घोट घोट करून पिऊन घ्यायचे आहे। जर तुम्हाला हे असे पिले जात नसेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा भरून मध टाकले तरी देखील चालेल। याचा जर वापर तुम्ही फक्त एक महिना जरी केला तरी देखील तुम्हाला याचा 100% रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही। महिला असो किंवा पुरुष असो सर्वांनाच यापासून फायदा होणार आहे। वाढलेले वजन, शरीराची वाढलेली अतिरिक्त चरबी यामुळे वितळून निघून जाणार आहे आणि आपला बांधा अगदी सुंदर यामुळे दिसणार आहे। आणि हा उपाय तुम्ही एक महिना जरी केला तरी देखील याचा फायदा होतो आणि 3 महिने जर केले तर यापासून आपल्याला पूर्णपणे फायदा होणार आहे। परंतु हे ज्या वेळेस आपल्याला हवे आहे त्यावेळेस ताजे तयार करून मगच याचा वापर करायचा आहे। कुठलाही पदार्थ आपण ताजा जर खाल्ला तर त्यापासून आपल्याला पूर्णपणे फायदा होतो। आणि हे पिल्यानंतर किमान अर्धा तास तरी कुठल्याही प्रकारचा पदार्थ खाऊ नये किंवा पाणी देखील पिऊ नये। आणि याबरोबरच थोडे व्यायाम करणे, तेलकट तुपकट पदार्थांचे सेवन कमी करणे हे जर तुम्ही केले तर नक्कीच यापासून 100% तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही। मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल। चला तर मग एक लाईक देखील करा व शेअर देखील करा व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी हेल्थ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। धन्यवाद।